हाय फ्रेंड्स, आज आपण व्हेज सँडविचची रेसिपी बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 2 ब्राउन ब्रेड घेतलेले आहेत। या दोन्ही ब्रेडला मी आतल्या साइडला सँडविचची चटणी लावून घेत आहे। सँडविचसाठी लागणाऱ्या चटणीची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे। या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। इथे मी सँडविचसाठी उकडलेल्या बटाट्याचे काप, शिमला मिरचीचे काप, काकडीचे, बीटचे, टोमॅटो व कांद्याचे काप करून घेतलेले आहे। हे सगळे काप ठेवून झाल्यावर दुसरा ब्रेड याच्यावरती अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे। त्यानंतर वरच्या ब्रेडवर मी बटर लावून घेत आहे। हे बटर मी थोडेसे वितळवून घेतलेले आहे। आता मी हे सँडविच टोस्टरमध्ये ज्या साइडला बटर लावलेलं आहे ते खालच्या साइडने असं ठेवून दिलेले आहे व वरच्या साइडला मी आता बटर लावून घेत आहे। बटर लावून झाल्यावर हँड टोस्टर मी अशा प्रकारे लॉक करून घेत आहे। मीडियम फ्लेमवर हे आता 3-3 मिनिटं दोन्ही साइडने गरम करून घ्यायचे आहे। हे गरम करत असताना आपण चेक करू शकतो की व्यवस्थित टोस्ट झालेले आहे की नाही। हे पहा किती छान प्रकारे सँडविच टोस्ट झालेला आहे। आता मी सँडविच एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। आता मी सँडविच कट करून दाखवते। हे पहा किती छान प्रकारे सँडविच टोस्ट झालेला आहे। आता या सँडविच सोबत आपण सँडविचसाठी बनवलेली ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस सर्व करू शकतो। तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका।